आई आपण आज काय करतो? चिबडाचे वडे. चिबडाचे वडे ना. कोणाक माहिती, कमी लोकांना माहिती असते ना चिबडाचे वडे. कारण काकडीचं काय काय करतो, भोपळ्याचा करतो, पण चिबडाचे करूया. एक मिळालो आमच्या आई खैसून तरी घरात होतो ना एक वेळ, एकच मिळालो ना तुका? एकच मिळालं. आता काय करायचं ते का? हे आता बारीक करायचं, साल करायची आणि त्याची बारीक पिठात मळायचो. किसून घेऊ ना तांदळाच्या पिठात. थांबा, किसून घ्यायचं ना. कसं घेतलं किसून? मग काय करूया? अशी साल काढून बघूया मी स्वतः. पिठात डायरेक्ट. पण तो पहिल्यांदा तू करायचंस ना त्यावेळेला चांगले पिकलेलं होतं ना घरात. वडू आणि तो पिठात मळू. अक्की आता हे तो काय एवढं चांगलं तेवढा तू आधी करायचंस ना चिबूड, तू लावायचंस तसं तेवढं चांगलं नाही आहे ना. नाही. चल आपण पण करूया, पिठात मळून घेऊया. हे बघा चिवडाचे वडे करतो आपण. त्याच्यात जरासा मीठ टाकायचं आणि सोपे आहेत ना एकदम सोपे आणि साधे. मीठ टाकायचं जरासा, आणखी तांदळाच्या पिठात हे करायचे. हातानच करून घेतो ना. हातानच करून घेते. पहिल्यांदा तू कशी करतो? हातानच करायचं. ते भजभजीत असायचे आणि चांगलं पिकलेलं पण असायचं ना. चांगलं पिकलेलं लाल बुंदी सगळं. आता जो आपल्याला मिळाला तो करून टाकूया आपण. काय इथे बसतो गरजतो म्हणून. मीठ घालू नंतर घालायचं? नको, घालायचं थोडा एवढा बघ. बस. जास्त होईल? कमीच करवायचं बस. सांबार पण असते. आता ह्याच्यामध्ये आपण पीठ कसं म्हणजे अंदाजे घालायचं, जेवढा मावतेला तेवढाच घालायचं. म्हणजे कसं प्रमाण नाही. लागत जेवढा भिजात तेवढा पीठ घ्यायचा. तांदळाचा पीठ ना. तांदळाचा पीठ आणि वडे थापायचे. तांदळाचा म्हणजे काय आपण बाजारात मिळत आपण चालतो ना तांदळाचा पीठ. घालू तिथून बारीक करतो आधी. नको घालतो होतं बारीक. पिठाचे थापतात गावात. काय किती असायची चलते ना करी मी एवढे वडे. नाश्त्यासाठी करायचे की जेवणासाठी? आणि काय रात्रीची जेवण असतं. म्हणजे कशा सांबार औषधी बरोबर दुधाबरोबर खायचे. दुधाबरोबर चांगले लागतं. चांगले लागतं. अगं ते गोड किती होईल घालते तू. पण तेव्हा ते केले. आता हे तरी करूच मिळाले तुमच्या बाय. पोरगी म्हणजे हे आपली बाबा शहरात. आपल्या बाबाचं पण आवडायचे नाही. लय आवडायचे खूप. सारखे वडे कर, रोज घातले तरी खायचे. घाल पिठात घाल सगळं. पोळे सकाळचा नाश्त्याक रवू. आता भात कापणी जी सुरू व्हायची त्याला नाश्त्याक वगैरे हेच असायचे ना सकाळी. हेच आणि मग भात आणला पोहे धुले एवढे वाडग्यात. एवढे दूध तापवले का ग्लासभर दूध होते त्याच्यात. ताजे पोहे. मस्त बरं पडा. अजून थोडा घालू ना पीठ. बघा थोडं घाल तू घाल. अजून एक चमचा घाल लागतं ना. पाणी नाही घेतलं. पाणी अजिबात नाही ना घ्यायचा. घेतला तरी काय नाही, आपला मोफ घ्यायचं. एकदम चांगलं पिकलेलं तयार असलं तर अजून चांगलं होतं ना. अजून घालू. घाल तू. बस बस आता बस. चिबूड पूर्णपणे बारीक झालो. मैत तसं होतं. ह्या पण असं पीठ ठेवायचा बिवायचा काय नाही ना. काय नाही. म्हणजे आता बळून झाल्यावर लगेच करायचं, लगेच खायचे. पिठात आहे आपण मोहन तेल काय नाही ना. काय नाही. सोपे आहेत एकदम. हे फक्त चिबूड मिळूक होईल. सगळ्यात भाकरी पीठ दे भाकरीच्या पिठावर. भाकरीचं पीठ लाल तांदळाचं नाही होतं पीठ. आपल्या घरातल्या गावठी त्याचे आणखीनच मस्त. पण हे एकदम सोपे मग करूक ना. एकदम सोपे. आणि तुम्ही तुपात तळतच ना पहिल्यांदा. तेलात नाही करजो पण तुपात केली. हाताने काय केलं
झाला आपला पीठ तयार. तयार झाला. आता एवढे तळूचे बघू आता कसं झालं दाखवून. जास्त पण एकदम नरम असा नाही झाला ना. नाही वडे थापून मिळेल. आता आपण कढई गरम करत ठेवूया. तेल घालूया. तेल घालतोय. गोळे करून घेतलं ना. गोळे करून घेतले. आता हे गोळे थापतोय. हे बघा पाणी लावून थापायचे ना. पाणी लावून हातात बसायचा वर. तेल तापला नाही. तापू दे. अशी आपण तापून घ्यायचे ना सगळे. असे थापून घ्यायचे आणि तळायचे. एका तेल लावायचं नाही ना थापताना. नाही नाही. हे आता सोडले का तळ होतं आणि वरू का तसं पाणी यामुळं. हा त्याच्यामुळे ना. म्हणून तेल नाही लावायचं. म्हणून तेल लावायचं ना. आम्ही अगोदर पाणी यायला थापू. आणि फडक्यावर पण थापायचे ना. फडक्यावर थापायचे. केळीच्या पाण्याच्या फडक्यावर थापलेले बरे ना. बरे. आता वडे तळता आवडी बघा. आता आई करायला आली आहे. आई दमली म्हणून. तर आई तू सांग. तू काय सांगशील. काय नाही. हे असेच जास्त त्यात काही घातले नाही. तांदळाचं पीठ असल्यामुळे जास्त चांगले फुगत नाही. ते पण काही चवीलाच छान लागतात. त्याच्यामध्ये खुसखुशीत झाले एकदम मस्त. त्याच्यामध्ये ह्याची चव आली आहे चिबूडची. हे आपण नेहमी जे वडे करतो ना तसे भरपूर काय जास्त फुगणार नाहीत ना. हे वेगळं एवढेच आप फुगू शकतात. ते जास्त नाही फुगणार. आणि चवीला खूपच छान झाले आहेत. हे असे छान कुरकुरीत झालेत. पहिल्यांदा आपण जे हे नाश्त्याला वगैरे हेच खायचे ना सगळे. काहीतरी नव्हतं. 40-50 वर्षापूर्वी असं काही वेगळे पदार्थ म्हणजे आता जसे आहेत आपण करतो. म्हणजे डोसे म्हणा तेव्हा आंबोळ्या व्हायच्या. डोसे किंवा इडल्या असं काही प्रकार. ढोकळा वगैरे असे प्रकार नव्हते. उपीट आता आपण करतो. पोहे करतो. आम्ही पूर्वी पोहे चहातूनच खायचो. पण आता हे आपण आता हे पूर्वी काढलं हेच पदार्थ. आणि ते खूप त्यावेळेला गोड लागायचे. कारण दुसरं काही तेव्हा म्हणजे मिळतच नव्हतं. वरचा खाऊ दुसरं काहीच नव्हतं. म्हणजे टोपातलं ते धोंडास आपण बघितलंय. काकडीचं आपण केलं ते तवसोळ्या. नंतर आणि हे आता सीझनल पदार्थ आहेत ना. म्हणजे आता हे कसं गणपती नंतर हे सगळं मिळायला सुरुवात होते. नंतर चिबूड वगैरे काय मिळत नाही. काकडे वगैरे तर काय मिळतात. पण पावसातल्या काकड्यांची चव वेगळीच असते थोडीशी. म्हणजे बाजारात मिळतात त्या काकड्या त्या वेगळ्या. तवशी. पावसातली तवशी. तवसा. आई सांगत होती हे तुपात तळायचे. तर काय आपल्या घरात तूप होतं. त्याला तेल महाग वाटायचं. त्यांना ना तूप स्वस्त वाटायचं. फोडणीला कढी केली तर कढीच्या फोडण्याचं तूपच घालायचे आमच्या घरात. कारण त्या आमच्या घरात तूप तर भरपूर होतं. त्यामुळे तूप केलं जायचं जास्त प्रमाणात. लाडू वगैरे असे प्रकार नव्हते. आता आपण चण्याच्या पिठाचे लाडू.
बेसनचे रव्याचे वगैरे लाडू प्रकार नव्हते तेव्हा. काढू ना. ह्या वड्याला एक वेगळी म्हणजे एक वेगळा स्वाद याला मिळतो म्हणजे जसं काकडीचे वडे किंवा भोपळ्याचे वडे करतो तेव्हा भोपळ्याच्या वड्यामध्ये आपण गुळ घालतो की नाही. काकडीच्या वड्यांमध्ये नाही गुळ वगैरे काय काय लोक घालतात तर आम्ही नाही गुळ घालत. पण ह्या वड्यामध्ये आम्ही गुळ घातलेला नाही त्यामुळे चिबुडाचा एक वेगळा स्वाद ह्या वड्यांना आहे बघा. आपण बाकीचे सगळे वडे करून घेऊया ना. तर थोडेच राहिले, 3च राहिले. एवढे सांबाऱ्याबरोबर आता खायचे पण आम्ही ह्याच्या मागे दुधाबरोबर खायचे. नाश्त्यात खायचे ना. नाश्त्यात पण उसळी किंवा सांबाऱ्याबरोबर पण चांगले लागतात. तर आमच्या आईच्या हातचे चिबडाचे वडे आणि सांबारा तयार असतात. खाऊन बघा, करून बघा आणि मग खाऊन बघा. करून बघा आणि खाऊन बघा. मग कशी आहे तू काय सांगलंस, कोलसवायचे करायचे आणि लगेच खाऊ घ्यायचे. पीठ कोलसवायचं लगेच तळायचे आणि खाऊ घ्यायचे. ते झटपट होणारे वडे चिबडाचे फक्त चिबूड मिळूक होय. मस्त झालेत ना कुरकुरीत. गरमला माझ्या आवडते. आवडतं ते.